झी मराठी, चर्चाही होणारच। हातकणंगले व कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका व नगरपंचायतमधील नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा सत्कार रुकडी इथं खासदार धैर्यशील माने व हातकणंगले तालुका लाडकी बहीण योजना कमिटीचे अध्यक्ष अविनाश बनगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। यावेळी शिवसेना पक्षाचे कॅलेंडर प्रकाशन कार्यक्रम रुकडी येथे माने कॉलेज इथं खासदार धैर्यशील माने दादा यांच्या उपस्थितीत संपन्न झाला। यावेळी कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगरसेवक व नगराध्यक्ष विजयी झालेत। मतदारांनी शिंदे गटावर ठेवलेल्या विश्वासाचे नक्की नगराध्यक्ष व नगरसेवक विकास कामांच्या रूपातून संधीचं सोनं करतील अशा आशयाचं मत खासदार धैर्यशील माने यांनी बोलताना व्यक्त केलंय। या उपस्थितीत सर्व नगरसेवक नगराध्यक्ष यांच्या वतीनं खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुजित मिंचेकर, अविनाश बनगे, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी सभापती राजेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला। प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज।